शाळा मुलांना मोठे करते आणि मुले शाळेला मोठी करतात हे विधान अत्यंत खरे आहे। म्हणूनच यातील महत्त्वाचा मोठे करण्याचा मोठा घटक म्हणजे वाचन। वाचन कसदार, सकस, नीट, संस्कृतीशील, प्रेरणादायी व्हावं यासाठी हा वाचन कट्टा। नमस्कार विद्यार्थी मित्र हो, पुस्तकातून मिळणारे नवीन विचार आपल्या परीक्षेसाठी तर आहेत, पण त्यातील विचारधन आयुष्यभर पुरतील असे आहे। SSLC परीक्षेत कर्नाटक राज्यातून दरवर्षी 9 लाख विद्यार्थी परीक्षेसाठी बसतात, तसेच महाराष्ट्रातून SSC परीक्षेत 15 लाख विद्यार्थी बसतात। यात गुणवत्ता यादीत काहीच विद्यार्थी येतात। लक्षात राहण्यासारखं असेल, महाराष्ट्रातील झोपडपट्टीतील एक विद्यार्थी मंगेश मस्कर आणि तसेच वालचंद नगरच्या आडवणी गावात राहूनही 10वी आणि 12वी परीक्षेत प्रथम येणारी विनया हातवळणे। या विनया हातवळणे यांनी जे पुस्तक लिहिलेलं आहे निबंधासाठी, ते आजच्या वाचन कट्ट्यामध्ये मी घेतो आहे। 10वी परीक्षेत निबंध हा प्रकार जवळजवळ सर्व भाषेतून आहे। यात विनया आणि आनंद अरुण हातवळणे यांनी अक्षरशिल्पे भाग 1, भाग 2 आणि भाग 3 ही पुस्तके लिहिली आहेत। यात किमान 101 निबंध त्यांनी लिहिलेले आहेत। निबंधासाठी होणारी विचारांची घुसळण आणि त्याचं सादरीकरण हे फार महत्त्वाचे असते। विचार लिहिण्याची सवय व्हावी यासाठी निबंध असाच लिहा असं त्यांचं मत नाही, याहीपेक्षा तुम्ही चांगले लिहा असे अनेक विद्यार्थ्यांना ते सांगतात। विद्यार्थ्यांनो, 10वीत असणाऱ्या विद्यार्थ्यांची भाषा वाचताना त्यांनी किती अफाट वाचन केलं असेल याची जाण येते। सध्या अनेक ठिकाणी निबंध आणि वक्तृत्व स्पर्धा सुरू आहेत। या निबंध वाचनाने तुम्ही कुठे आहात याचंही भान आणि त्याची जाण असणं महत्त्वाचं। या पुस्तकातून सुमारे 101 विविध विषयावर निबंध आहेत। मी त्यातील नमुन्यासाठी मोजकेच निबंध घेतो, म्हणजे तुम्हाला त्यातली भाषा आणि त्यातले विचार कळतील। स्पर्धा परीक्षा IAS MPS परीक्षेसाठी या फक्त निबंधासाठी 100 मार्काचा भाग आहे, त्यामुळे याकडे दुर्लक्ष करू नका। व्हिडिओ केवळ 10 किंवा 15-20 मिनिटाची असल्यामुळं पूर्ण विद्यार्थ्यांनी ती ऐकावी। विद्यार्थ्यांनो, आपल्या परीक्षेसाठी अनेक निबंध येऊन गेले, त्याच्यात असा एक विषय येऊन गेला असेल, माझा आवडता समाजसुधारक। आपण असे अनेक निबंध वाचले असतील, लिहिले असतील, जसे माझा आवडता नेता, माझा आवडता कवी, माझा आवडता खेळाडू, माझा आवडता शास्त्रज्ञ। विद्यार्थ्यांनो, ध्यानपूर्वक ऐका। निबंधाचा प्रारंभ, त्याचा विषय आणि शेवटी आपलं मत, यामुळे तुम्हालाही छान आणि उत्तम लिहिता येईल। फक्त सराव करा। आता नमुन्यासाठी हा निबंध विनया हातवळणेचा कसा आहे ते बघूया। निबंधाचा विषय आहे माझा आवडता समाजसुधारक। समाजाच्या दुःखाशी नातं सांगणाऱ्या शतकांची कुंपणं अडवत नाहीत, ते शब्द कुरवाळीत नाहीत आणि खाजगी व्यथाही गोंधारीत नाहीत। सभोवतीच्या दुःखांना आव्हान देत या समाजातल्या दुःख भरल्या रात्री आणि अंधारलेली मने उजळून लख करतात, अशी ही परमेश्वराप्रमाणे पूजनीय व्यक्तिमत्व म्हणजे आपली समाजसुधारक। असाच एक वंदनीय समाजसुधारक मराठी मातीत जन्मला आहे,
जो आज महाराष्ट्राचंच नव्हे तर जगाचं भूषण ठरला आहे आणि तो म्हणजे बाबा आमटे, मुरलीधर देवदास आमटे हे त्यांचं खरं नाव. 26 डिसेंबर 1914 रोजी हिंगणघाट येथे एका कर्मठ जमीनदाराच्या कुटुंबात त्यांचा जन्म झाला. 1949 स्कूल ऑफ ट्रॉपिकल डिसीजेस इथे त्यांनी महारोग्यावरील अभ्यासक्रम पूर्ण केला. 1950 त्यांनी महारोगी सेवा समिती स्थापन केली. बाबांना ज्या क्षणी क्षितिज नसलेले पंख लाभले असल्याची जाणीव झाली त्या क्षणी नियतीने त्यांच्या पुढ्यात परीक्षेतल्या प्रश्नपत्रिकेसारखा तो गटारात रुतलेला महारोगी आणून टाकला. त्या क्षणी महारोग्यांच्या शरीरात जखमा आधुनिक उपचारांनी बऱ्या करणे सोपे असले तरी त्यांच्या मनाला झालेल्या जखमा पूर्णपणे भरून यायला त्याचा पुरुषार्थ जागृत केला पाहिजे हे बाबासाहेबांनी अचूक ओळखले. हे काम करताना आलेल्या अनुभवातून आणि झालेल्या चिंतनातून चंद्रपूर जिल्ह्यात आनंदवनाचा जन्म झाला. उद्ध्वस्त मानवातून पराक्रमी व्यक्तिमत्व निर्माण करण्याचा हा त्यांचा प्रयत्न पाहून परदेशातील जाणती मंडळी त्यांना मोठ्या आपुलकीने मदत करीत आहेत. आनंदवनासाठी सर्वप्रथम परदेशातून आलेली मदत नॉर्मा शिअर या अभिनेत्रीकडून आली. गांधीजींनी बाबांना अभय साधक ही पदवी दिली. फक्त आनंदवनापाशीच बाबा थांबले नाहीत, तो त्यांचा मार्गावरचा एक टप्पा आहे. खलिस्तानवादी लोक भारत तोडो म्हणत असतानाच त्यांनी देशाची एकता, अखंडता, अबाधितता राखण्यासाठी भारत जोडो ही पदयात्रा काढली. समाज सुधारणेचा त्यांचा आणखी एक सुंदर प्रयत्न म्हणजे ज्वाला आणि फुले, करुणेचा कलाम ह्या त्यांच्या कविता. त्यांच्या एकांत साधनेचं ते एक फलित आहे. आजच्या युवा पिढीला मारलेली ती अमूर्त हाक आहे. आळस, दैववाद, असामाजिकता, अल्पसंतुष्टता व संवेदनहीनता यांनी ग्रासलेल्या मनांना उद्देशून सोमनाथाच्या आंतरभारतीय श्रम संस्कार छावणीत बाबा म्हणाले, मन का कुष्ठ शरीर से कुष्ठ से अधिक भयंकर होता है. हे जग व जीवन फुलवण्याकरता, उपभोग घेण्याकरता आपल्याला दिले आहे. निसर्ग अनंत हस्ताने आपल्याला देऊ शकतो, पण त्याला संतुष्ट करण्याचे आव्हान भारतीयांनी स्वीकारले पाहिजे असा बाबांचा आग्रह आहे. भारतीय रुग्णांच्या मनाची जडणघडण करण्याचे एक भव्य स्वप्न ते उरी बाळगून हा थोर समाज सुधारक त्यांना काळाची आव्हाने समजावून सांगत आहे. ती स्वीकारण्यासाठी आपल्या समर्थ वाणीने आवाहन करीत आहे, या कामी त्यांना यश यावे आणि यात माझ्या आवडत्या समाज सुधारकाचे स्वप्न साकार व्हावे हीच माझ्यासारख्या त्यांच्या चाहतीची इच्छा. म्हणूनच मला बाबांविषयी म्हणावं असं वाटतं, जे का रंधले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. मुलांनो, या निबंधातली भाषा, या निबंधामध्ये वापरलेले शब्द, या निबंधामधले वापरलेले विचार किती मौलिक आहेत आणि हे 16व्या वर्षी येऊ शकतात हा आनंद देणारा भाग आहे. तिनं लिहिलेला दुसरा एक निबंध मी वाचतो आहे, तुम्ही लिहिला आहे या विषयावर, मराठी असे आमची मायबोली. असे निबंधाचे शीर्षक बदललेले भाग तुमच्या परीक्षेसाठी आले असतील. माझी माय मराठी, माझी मातृभाषा मराठी, अशा विषयावर तुम्ही सुद्धा लिहिलेले निबंध आहेत. पण 16 वर्षाच्या विद्यार्थ्यांनी या निबंधात वापरलेली सुभाषित विशेषण किती योग्यपणे वापरली आहेत आणि त्याचा परिणाम साधला आहे ते अभ्यासा. मराठी असे आमुची मायबोली,
लहान मूल जेव्हा जन्माला येतं तेव्हा ते कुठलीही भाषा शिकलेलं नसतं, पण पहिल्यांदा त्याच्या गुजगोष्टी चालतात ते त्याच्या आईबरोबर, म्हणून त्याच्या मातेची भाषा तीच त्याची मातृभाषा, अशी आपल्या जन्मापासूनची मैत्रीणच आहे ही मराठी, माझी मातृभाषा. प्रत्येकाचं जीवन हे माती, मायभूमी व मातृभाषा या तीन बिंदूंनी बनवलेलं एक त्रिकोणच आहे. माती त्याला जन्म देते, अन्न देते, मातृभूमी त्याला आसरा देते, आणि मातृभाषा तर जन्मापासून त्याला संस्काराचे बाळ कडू पाजत असते, अनुभवाचे बोल त्याला शिकवत असते. तीच त्याने अंगीकारली नाही तर इतर कितीही भाषा तो बोलला तरी त्याचं आयुष्य समृद्ध होईल का? आपल्याला लाभलेली ही वैभवशाली मराठी भाषा किती प्राचीन आहे. मराठीची गंगा प्राकृताच्या पर्वतातून निघाली, पण तिला तीर्थाचं स्वरूप ज्ञानेश्वरांनी आणलं. त्यांनी अमृतातेही पैजा जिंके असा मधुर भाषेत ज्ञानेश्वरी हा रसाळ ग्रंथ लिहून मराठीच्या वाङ्मयाचा समृद्धीचे पहिले दालन उघडले, आणि पुढे तर दालनात क्रमाक्रमाने भर पडतच गेली. रामदासांचे मनाचे श्लोक, दासबोध या ग्रंथांनी भक्तिमार्गाबरोबरच संसाराची शिकवण दिली. तुकारामांची गाथा असे हे प्राचीन संत वाङ्मय आपल्या मराठी भाषेचं अनमोल लेणं आहे. विष्णू शास्त्री चिपळूणकर, लोकहितवादी न्यायमूर्ती रानडे, स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या ओजस्वी लिखाणाने मराठी भाषा खडगाप्रमाणे तळपू लागली. नंतर ललित वाङ्मयाला आलेला बहर ओसरलाच नाही. बालकवी बाब बोरकर इत्यादी कवींनी निसर्ग सौंदर्याचं अखंड पान मराठी रसिकांना घडविलं. कवी कुसुमाग्रज, मंगेश पाडगावकर, वसंत बापट यांनी आपल्या कवितामधून नवीन विचारांची चालना दिली. गडकरी अत्र्यांनी अत्र्यांच्या नाटकांनी विनोदाचा नजराणा दिला. परंतु आज या वैभवशाली मराठीची काय अवस्था आहे? आजच्या विद्यार्थ्यांना शेक्सपियरचे नाटक धडाधड पाठ आहेत, पण गडकऱ्यांच्या एकाही नाटकाचं नाव माहीत नाही हे आपलं दुर्दैव. मराठीतून शिक्षण घेणं म्हणजे आज मागासलेपणा समजला जातो आहे. जरी जगातील ज्ञानाचा खजिना इंग्रजी भाषेत आहे अशी समजूत तरीसुद्धा स्वभाषेतून सुद्धा कर्तृत्वाने आपण काही मिळवू शकतो हे रशिया आणि जपान या राष्ट्रांनी आज सिद्ध केलं आहे. आज पाश्चिमात्य व पौर्वात्य संस्कृती त्यांचा समन्वय जर साधायचा असेल तर आपली संस्कृती आपण जपली पाहिजे. म्हणूनच आपण आपली भाषा जपली पाहिजे, कारण भाषेची अभिवृद्धी हा देशाचा उत्कर्ष. एक थोर नेता चर्चिल म्हणायचा, मी एकाच गुन्ह्याबद्दल मुलाला शिक्षा करेन, तो म्हणजे त्याला मातृभाषा आपली न येणं. देशाचा उत्कर्ष साधायचा असेल तर मराठी भाषेतल्या ग्रंथाचा हा मौलिक ठेवा जपणे, तो वृद्धिंगत करणे हे आपले पवित्र आणि पहिले कर्तव्य आहे. तरच हिजे पुत्र आम्ही हिजे पांग फेडू या ओळी सार्थ ठरतील. किती सुंदर रीतीनं हा निबंध तिनं मांडलेला आहे बघा. आणि म्हणूनच मी म्हटलं वाक्यप्रचार सुभाषित आणि त्याचबरोबर त्यातले विचार हे किती योग्य पद्धतीनं मांडलेले आहेत. एक निबंध मला यातला बरा वाटला आणि तो निबंध आहे उद्याचा विद्यार्थी. याबद्दल ती लिहिती आहे. हा तिसरा निबंध मी वाचतोय. तो थोडा चिंतनशील आहे. आजच्या विद्यार्थ्यामधील तुट्टी कमी असणारे गुण दाखवीत आदर्श विद्यार्थी कसा बनेल याचं सुंदर वर्णन यात केलं आहे. 21व्या शतकातला विद्यार्थी. आज भारत 21व्या शतकाच्या उंबरठ्यावर उभा आहे. त्याचा विकसनशील प्रगतीचे धुरा उद्याच्या 22 सुशिक्षित आणि सुसंस्कृत नागरिकावर आहे, आणि तो विद्यार्थ्यावरच आहे. प्राध्यापक नाशिक फडके जीवनाला पतपेढी म्हणत असत. एका भागात सर्व काही शिल्लक साठवणे आणि दुसऱ्या भागात त्या शिल्कीवर आयुष्य जगणे
आणि हा शिल्लक साठवण्याचा काळ म्हणजे विद्यार्थी दशा. थोर विचारवंत जॉन्सन्स म्हणतो, होम इज द फर्स्ट अँड फॉर्मोस्ट स्कूल ऑफ कॅरेक्टर. उद्याचा विद्यार्थी प्रथम घरामध्ये घडत असतो. आज पाश्चिमात्य संस्कृतीने प्रत्येक घराभोवती आपले कर्पास घट्ट आवळलेले आहेत. प्रतिष्ठितपणाच्या खोट्या कल्पनांनी घर प्रदूषित झाले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचा विकास एकांगी बनत चालला आहे. तो नाच, गाणी, सिनेमा, चांगले कपडे, टी व्ही संस्कृती, खाणंपिणं यातच रममान झाला आहे. शैक्षणिक क्षेत्रातील रुचीहीनतेमुळे विद्यार्थी कॉपी करणे, संप करणे, कुलगुरूंना घेराव घालणे येथपर्यंत येऊन तो पोचला आहे. मित्रमैत्रिणींच्या खुल्या वागणुकीचा काही वेगळाच अर्थ लावण्यात येत आहे. समाजाची नष्ट झालेली नैतिकता याचंच प्रतीक आहे हा आज घडणारा विद्यार्थी. उद्याचा विद्यार्थी अकुशल, निरस, ध्येयप्राप्तीच्या मार्गाला मुकलेला आणि बेशिस्त होऊ नये असे वाटते. म्हणून बालपणीच मनुष्याने विद्या संपादन केली पाहिजे. उद्याचा विद्यार्थी कसा असायला हवा? तो चारित्र्य संपन्न हवा, शिस्तप्रिय हवा, कुशल हवा, ध्येय प्रेरित हवा, एक जबाबदार नागरिक बनण्यास पात्र हवा. समाजाचं प्रतिबिंब ज्यात पडलं किंवा ज्यात पडतं तो आरसा म्हणजे विद्यार्थी. म्हणून मग प्रथम समाज बदलवायस हवा. घराघरातून संस्काराचे उत्तम बाळ कडू लहानपणीच विद्यार्थ्यांना पाजलं तरच तो आई वडील गुरुजनांचा आदर करेल, स्वतःच्या आयुष्याची ध्येय ठरवून शकेल. आजची बिघडलेली शिक्षण पद्धतीही सुधारणे अत्यंत आवश्यक आहे. वेळेवर परीक्षा घेतल्या आणि त्यांचे निकाल लागले तर विद्यार्थी कॉपी करण्यासाठी वळतील असे वाटत नाही. उत्कृष्ट शिक्षण मिळाले तर तो विनयशील, सचशील, कृतिशील आणि उद्याचा एक आदर्श विद्यार्थी बनू शकेल. थोर शिक्षणतज्ञ पेस्टॉलॉजी म्हणतात, डिसिप्लिन मस्ट बी बेस्ड ऑन लव, मस्ट बी कंट्रोल्ड बाय लव. आजचा बेशिस्त विद्यार्थ्याला प्रेमाने जवळ घेऊन शिस्तीचे महत्त्व पटवून दिले तर उद्याचा विद्यार्थी निश्चित शिस्तप्रिय घडेल. आजकालची व्यसनाधीनता, गर्द, अतिसुखासीनता, रँगिंग हे प्रकार नाहीसे होतील. राहिलेली गोष्ट ध्येयप्राप्तीची. जीवनाची मूल्ये त्याला अवलोकली जातील. विचारांना तत्वांची, नैतिकतेची बैठक मिळाली तर हाच विद्यार्थी उद्या गर्जेल. अनंत अमुची ध्येयासक्ती, अनंत अनआशा, किनारा तुला पामराला. सामाजिक जाणिवेनं केलेल्या या प्रयत्नांचे फलित म्हणून उद्याचा विद्यार्थी बघावयास मिळेल. कुशल, चतुर, शिस्तप्रिय, ध्येयप्राप्तीसाठी आसुसलेला, आत्मविश्वासाने मुसमुसलेला, विनयशील, सचशील, कृतिशील, भारताचा नागरिक, चारित्र्य संपन्न आणि सुसंस्कारित, मानवतेची मूल्ये जपणारा माणूस तयार होईल. हे सर्व सहज साध्य आहे कारण आजच्या विद्यार्थ्याला माहीतच आहे, इरादे नेक हो तो सपने भी साकार होते हैं, अगर सच्ची लगन हो तो रास्ते आसान होते हैं. किती चांगल्या पद्धतीनं विद्यार्थ्यांनी हे विचार मांडलेले आहेत पहा. आणि विद्यार्थी व पालक यांना जाताचा मी सांगेन, अनेक शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांनी हा वाचन कट्टा उत्तम मार्गदर्शन ठरत आहे याबद्दल तळमळून सांगितले आहे, त्याबद्दल धन्यवाद. आता ऐकणाऱ्यांनी अनेक विद्यार्थी पालकांना हे ऐकवा. करोनाच्या या मोकळ्या वेळी हे विचारच आपल्या मुलांना वाचवतील आणि अशी पुस्तके मिळवून ती वाचा. वाचन कट्ट्यात अजूनही चरित्र, आत्मचरित्र, नाटक, कविता, समाजसेवकांचे विचार असा महासागर पडलेला आहे. यातील विचार मोती तुमच्यासमोर मांडत आहे. अधिक मुलांनी
पालकांनी यात ऐकण्यात सहभाग दर्शवला तर मराठी भाषा विकास मंडळ मुंबई व गुरुवर्य विगो साठी मराठी प्रबोधिनीला धन्यता वाटेल. तुमच्या सहभागाबद्दल धन्यवाद. मनपूर्वक पुन्हा एकदा धन्यवाद. मंगळवारी पुन्हा भेटू पुन्हा एका पुस्तकाविषयी वाचनकट्ट्यात. आणि आजचं पुस्तक मी दाखवत आहे ते पहा आणि ते मिळवा आणि ते वाचा.